आज आपल्याला मसाला ओट्सचा कटल्स बनवायचा आहे। त्यासाठी मी 1 वाटी ओट्स घेतलेला आहे। आता आपण हे मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ। बघा आपल्याला असं पेस्ट करून घ्यायचं आहे। आता आपण एका भांड्यात काढून घेऊ। आता आपल्याला 1 वाटी मसाला ओट्स घेतलेला आहे। पाव वाटी बेसन पीठ घालायचं आहे। आता आपल्याला बारीक चिरलेले कांदे, टमाटे, ढबू मिरची, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लाल मिरचू, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडी धनी पावडर, गरम मसाला आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू। आपल्याला असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे। बघा आपल्याला असं घट्टसर पीठ तिंबून घ्यायचं आहे। आता आपल्याला असं आपल्याला गोल करून हाताने दाबून कटलेट तयार करायचा आहे। आता आपले समदे कटलेट झालेले आहेत। आता आपण हे तळून घेऊ। बघा असं आपलं खरपूस तळून घ्यायचं आहे। चांगला असं लालसर होऊ द्यायचं आहे। तर आपण काढून घेऊ। बघा ओट्स पासून आपले कटलेट्स किती मस्त झालेले आहेत। चवीला खूप मस्त झालेले आहेत। तुम्ही पण ट्राय करा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करून सांगा आमची रेसिपी कशी झालेली आहे।